माय यूट्यूब फॅमिली कशी आहे तुम्ही सगळी जेली हायली पिली निदोली उठोली कित कोताई अजून देखो निदो नाही उठाय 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 हांव येला तुमचो मोगाचो मारियो गिफ्ट येलो आणि आज मुगे गिफ्ट येला बरो हॅपी आहा ते किते मेरिस्टन आव हेल्प कोचे ते हेल्प कोच काही मरे का ओपन करून प्लीज ओके नेक्स्ट ना काट करपाचा ते आमगे पार्सेल केले तेरा तू तेज भितर आहे ती टी शर्ट घे त्या ते बोलू ते मग कालपा दाखव मुगे टी शर्ट मग 5 इले असते हे आवले की तू दाखई तेरा मेजी का 1 2 3 4 5 इले ते आवकल ते मामा बेबी तुक सीजर लागतली उठ सीजर दोरेशी अगर आऊ मुगे गाडी मेलकेला वऱ्या दिस इज माय फर्स्ट टी शर्ट दाखव ए मामा म्हणून काय त्या फोल्डर मागी फोल्ड कर रे सेकंड वन ओपन करीच या ओके सेकंड वन गाडीचे गाडी आहे आणि थर्ड वन स्केट बोर्ड फोर्थ वन ओपन माका ते जाय मामा किते ते एकेल ना होता सेकंड वन एमगे सेकंड तेका माई फोल्ड करतो आज मुझे तेरे स्केट बोर्ड आहे बरे आणि फोर्थ वन છે किती फोर्थ वन आणि एक गाडी गाडी ओवर आहे जायते कलरफुल मध्ये तो टी शर्ट्स 5 3 आज दोनों जाय 3 झाले अजून मेलकी हेंच तू गायना हाते नरे कोई दाडो तू होय उबरान दाखी तेंगा एक टी शर्ट आला नाइस सही एशित गो आई पेजी ले हां या तीत ते ओके मुझे फोर्थ सीजन होता किती आहे रे ती 5 आणि ब्लॅक कलर मेलकेला 4 एक डायनोसॉर आणि लास्ट आहे तो ओके नाइस Yes, we have to do the size. 9 to 10. मुझे height. 90 अरे तो दूसरा पेपर हाँ तुमको वाले मस्त है एको येते. Thank you दादा तू या मग मेडिकल आणि मेलकेला माका मेलकेला टी शर्ट आणि मेडिकलला एक टेडी बेअर आलं मग आय लव्ह यू सो मच थँक्यू तुमचं मोबाईलचं यूट्यूब चॅनल